जगभर फिरलो पण कोकणची सर कॅलिफोर्नियाला नाही, असं विधान माजी केंद्रीय मंत्री रमाकांत खलप यांनी केलंय. पाहूया. आणि किती कॅलिफोर्निया कोकणचा करावा हा शब्दप्रयोग जरी अनेकदा तुम्ही ऐकला असेल, मी ऐकलेला आहे, असं जरी म्हटलं ना तरी कोकणची सय काही त्या कॅलिफोर्नियाला कधीही येणार नाही असं मला सांगतात. तर इथं हे वैभव आहे. जरी या भूमीतला चाकरमानी दिल्लीत जाऊन पोट भरू लागला असता तरीही या कोकणला परमेश्वराने असं भरभरून दिलंय. दारात जर 2 माड असतील, 2 माड असतील, नारळाची झाडं जरी असली तरी तेलाची दरात तुम्हाला कधी वाचणार. मासे तळण्यासाठी तेच ते, डोक्यावर थापण्यासाठी तेच ते, मालीसाठी तेच. 2 पुणगे जरी भात असलं, शेती जरी असली, वर्षभर 5 लोकांसाठी पुरेल इतकं धान्य त्या भूमीत पिकतं. ही कधी रिच समृद्ध अशी भूमी आहे. त्या समृद्ध भूमीला असा सोन्याचा फाळ ज्यांच्या नांगराला होता अशी कर्तृत्ववान माणूस. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.